निसर्ग आणि पर्यटनासाठी समृद्ध असणारा गोवा नेहमीच काही ना काही कारणानं चर्चेत असतो। सध्या राज्यात दिवसेंदिवस वेगवेगळ्या प्रकारच्या गुन्ह्यांमध्ये वाढ होताना दिसून येते। यात चोरी, मारामारी, अंमली पदार्थ विक्री, सामाजिक माध्यमांद्वारे फसवणूक, दारूची तस्करी, IPLचा सट्टा, बेकायदा कसिनो आणि बनावट नोटा अशा गोष्टी आहेत। यासोबत आता राज्यात महिला आणि मुलांबद्दल घडणारे गुन्हे सुद्धा चिंतेची बाब बनली आहे। या गुन्ह्यांबद्दलची आकडेवारी विचार करायला भाग पाडणारी असून यावर सरकारतर्फे ठोस उपाययोजना व्हावी अशी मागणी सगळ्या स्तरातून होतीये। राज्य सरकारच्या पीडित सहायता युनिट म्हणजेच VAUनं सादर केलेल्या अहवालानुसार मागच्या 9 वर्षात दर आठवड्याला सरासरी 5 महिला आणि मुलं या गुन्ह्याचे बळी ठरले आहेत। VAUनं 2014 पासून अशी एकूण 2724 प्रकरणं हाताळली आहेत। त्यापैकी 70% घटना या महिलांशी संबंधित आहेत। एकूणच ही घटनांची आकडेवारी पाहिली तर म्हापसामध्ये 22.4, पणजीमध्ये 11.5, जुने गोवामध्ये 7.3, महिला पोलीस स्टेशन 7.1 आणि परवरीमध्ये 6.5 अशा या घटनांमध्ये लैंगिक शोषण, घरगुती हिंसाचार, मानसिक ट्रॉमा समुपदेशन अशा अनेक प्रकरणांचा समावेश आहे। या आकडेवारीनुसार असंही दिसून आलंय की या गुन्ह्याला बळी पडलेल्या मुलांपैकी जवळपास 50% मुलं ही 15 वर्षाच्या वयोगटातील आहेत। या आठवड्याच्या सुरुवातीला मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांना सादर करण्यात आलेल्या अहवालात पीडित महिलांवर लैंगिक, शारीरिक आणि शाब्दिक अत्याचार झाल्याचं नमूद करण्यात आलंय। अहवालात सांगितल्याप्रमाणे 2724 प्रकरणांपैकी 1931 महिला आणि मुली होत्या तर 793 मुलं होती। याबाबत VAUचे प्रभारी इमिडिओ पिन्हो म्हणाले आहेत की लैंगिकता, मानवी विकास आणि कायद्याबद्दल मुलांमध्ये जागरूकता निर्माण करणं गरजेचं आहे असं आम्हाला वाटतं। असं दिसून आलं की जागरूकता सत्र ही फक्त मुलींसाठीच आयोजित केली जातात आणि मुलांना यापासून वगळलं जातं। मात्र समाजाच्या सगळ्या स्तरात ही जागरूकता निर्माण करणं काळाची गरज आहे, तरच आपण अशा घडणाऱ्या गुन्ह्यांवर आळा घालू शकतो।